नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका, या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आपण बघणार आहोत भिवंडीतून आलेली. कार मागे घेण्याच्या वादातून भिवंडीमध्ये गोळीबार करण्यात आलाय आणि या गोळीबारात प्रफुल्ल तांगडी हा तरुण गंभीर जखमी झालाय अशी माहिती कळते. पायगावमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी काही जण गेले होते आणि मैदानाकडे जाणारा रस्ता अरुंद होता. यावेळी कार मागे घेण्यावरून वाद झाला आणि त्यानंतर प्रफुल्लवर रिव्हॉल्व्हरमधून 5 राऊंड फायर करण्यात आले. छाती, पोट आणि हातावर 3 गोळ्या लागल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि हा हल्ला पूर्व विमानस्थातून झाला का अशा या दृष्टीनं देखील याचा तपास सध्या केला जातोय. भिवंडीमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार आपण बघतो आहोत. रवी शिंदेकडून अधिक माहिती घेऊयात. रवी, आताचे काय अपडेट्स मिळत आहेत या संदर्भातले? भिवंडी तालुक्यातील पायगावामध्ये क्रिकेट मॅच सुरू होती आणि त्याच वेळेस अरुंद रस्ता असल्यामुळे 2 कार आले तिथे आणि गाडीत तू पाठीमागे आणि मी पाठीमागे घेणार नाही यामधून 2 तरुणांमध्ये वाद झाला आणि तो वाद एवढा विकोपाला गेला की अक्षरशः एका तरुणाने रिव्हॉल्व्हर काढले आणि त्याच्यामधनं 5 फायर, प्रफुल्ल तांगडे म्हणून तरुण होता त्याच्यावरती 5 फायर केल्या तर त्याच्यामध्ये 3 त्याच्या एक छातीमध्ये, एका हातावरती आणि एक पायावरती असे 3 गोळ्या लागल्या. त्याला सध्या ठाण्याच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. मात्र गोळे डायरेक्ट रिव्हॉल्व्हर काढून गोळे घालणं हे काही क्षुल्लक वादातून झालेलं नसल्याचं समजतंय. मात्र त्याचं मुख्य कारण पोलीस तपासामध्ये उघडकीस येईल. मात्र भिवंडीमध्ये ही चौथी गोळीबाराची घटना आहे आणि महत्वाची बाब म्हणजे अशा आरोपींकडे, अशा गुन्हेगारांकडे रिव्हॉल्व्हर येतातच कशा? त्यामुळे पोलिसांवरती जो मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, गुन्हेगारांवरती वचक पोलिसांचं राहिलेलं नाही असं बोलण्यात येत आहे. अगदी खरं. धन्यवाद रवी या माहितीबद्दल. भिवंडीमध्ये या तरुणावर आता ठाण्याच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत असं कळतं आणि यामागे पूर्ववैमनस्यातून ही अशा पद्धतीनं गोळीबार करण्यात आला का या दृष्टीनं देखील सध्या तपास सुरू आहे. भिवंडीमधली एक धक्कादायक घटना आपण बघतोय. पुढची बातमी आपण बघणार आहोत अमरावतीतली. अमरावतीमध्ये शहरातल्या अगदी मध्यवस्तीतच पेट्रोल पंपाजवळ एका चालत्या कारला आग लागली होती आणि यावेळी वेळीच बाहेर पडल्यामुळे कार चालकाला आगीची माहिती नागरिकांनी दिली आणि त्याला बाहेर काढण्यात आलं. अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. आगीच्या शेजारीच पेट्रोल पंप होता पण सुदैवानं वेळीच अग्निशमन दलाच्या मदतीनं या आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळू शकला. संजय शेंडेंकडून अधिक माहिती घेऊयात. काय अधिक माहिती मिळते संजय? रेणुका, निश्चितच अंजनगाव सुर्जे येथील डॉक्टर गजानन गोपाल हिरोडे यांची कार आहे आणि स्वतः ते कार चालवत होते आणि अचानक संध्याकाळी 9:30 दरम्यान शहरातील मध्यवस्तीचे ठिकाण आहे जयस्तंभ चौक, या जयस्तंभ चौकातील पेट्रोल पंप नजीक त्यांची कार जी आहे कारने अचानक पेट घेतला आणि आजूबाजूला असणाऱ्या लोकांनी त्यांना सांगितलं आणि त्यांना काढलं. मात्र कारने अगदी थोड्याच वेळात मोठ्या प्रमाणात प्रचंड पेट घेतला. आगीचं बंब येईपर्यंत, अग्निशामक दलाचं बंब येईपर्यंत पेट्रोल पंपवर जे अग्निशामक रोधक जे काही साहित्य होतं त्या साहित्याने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र तरी आग विझत नव्हती. शेवटी जेव्हा अग्निशामक दलाचा बंब आला त्या बंबाने आणि परिसरातील नागरिकांनी मिळेल त्या पाण्याने आगीवर नियंत्रण मिळवलं आणि खऱ्या अर्थानं मोठा अनर्थ टळला. कारण अगदी 15 फुटाच्या अंतरावर त्या ठिकाणी जर पेट्रोल पंप होता आणि जर पेट्रोल पंपला जर आग लागली असती तर शहरातील मध्यवस्ती जी होती त्या मध्यवस्तीतील महत्वाचं जे मार्केट आहे त्या मार्केटला मोठ्या प्रमाणात आग लागू शकली असती. मात्र सुदैवाने यात प्राणहानी टळलेली आहे. रेणुका. धन्यवाद संजय. या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आपण बघतोय की अमरावती जयस्तंभ चौकाजवळ ही भीषण घटना घडली होती पण अग्निशमन दलाकडून वेळीच या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. पुढची